Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. सनातन संस्थेचे संस्थापक परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हिंदू एकता दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे। या फोंडा शहरातल्या हिंदू संघटना आणि धर्मप्रेमी नागरिक यांच्यासह या दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे। मला सांगायला आनंद होतोय की जवळजवळ 800 ते 1000 हिंदू धर्मप्रेमी नागरिक या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत। सनातन संस्थेचे साधक आहेत, हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते आहेत, विश्व हिंदू परिषदेचे नेते आहेत, गायत्री परिवारचे सदस्य आहेत, केसरियाबाई स्त्री संघाचे कार्यकर्ते आहेत, अनेक प्रकारच्या छोट्या छोट्या बहिणी मंडळांचे सदस्य आहेत आणि छोट्या छोट्या हिंदू संस्था ज्या हिंदुत्वासाठी धर्मासाठी काम करतात त्यांचेसुद्धा पदाधिकारी या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत। एक हिंदू ऐक्याचा आविष्कार या फोंडा नगरीत दाखवण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येथे जमलो आहोत आणि आमचा हेतू एकच आहे की हिंदू एकता जर टिकून राहिली तर गोमंतक समाज सुरक्षित राहील। कारण आज जो समाज असंघटित असतो तो एक तर नष्ट होतो किंवा तो दुर्बल होतो, तर हिंदू समाजाला जर संघटित ठेवलं तर हा गोमंतक समृद्ध राहणार आहे, संघटित राहणार आहे आणि सुरक्षित राहणार आहे। या एकमेव हेतूने आज आम्ही हिंदू एकता दिंडीचं आयोजन इथे केलेलं आहे आणि मला आशा आहे की अशा प्रकारच्या दिंड्या भारतभरात सर्वत्र या 8 तारखेच्या कार्यक्रमानंतर निघण्याचं आमचं प्रयोजन आहे। देशभरात जवळजवळ 20 ते 25 ठिकाणी अशा प्रकारच्या दिंड्या काढण्याचा आमचा विचार आहे।